मोदी शहा यांचा खुळखुळा आता चालणार नाही अशा शब्दात संजय राऊतांनी भाजपवर टीका केली आहे. काँग्रेसच्या नेत्यांना ईडी सीबीआयची धमकी देण्यात आली आहे. या धमक्यांना झुगारून काँग्रेसनं उभारणी केली, तसंच जनतेनंही निर्भयपणे मतदान केलं असं राऊत म्हणाले. कर्नाटकमधला पराभव भाजप सहन करणार नाही, काहीतरी क्लुप्त्या काढतीलच अशी भीती काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसच्या कर्नाटक विजयानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. कर्नाटकमध्ये जेडीएसची मतं काँग्रेसला मिळाली आहेत, भाजपची मतं कमी झाली नाही आहेत असा दावा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केला आहे. तसंच आज काहींना देश जिंकल्यासारखं वाटतंय असं म्हणत त्यांनी आधीचे विधानसभा आणि त्यानंतरचे लोकसभेचे निकाल पाहावे असा सल्लाही फडणवीसांनी दिला. कर्नाटकात प्रत्येक पक्षाला संधी मिळते, काल आम्ही होतो, आज काँग्रेस आहे, उद्या आणखी कोणी असेल अशी प्रतिक्रिया. अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन. क्रिया अमृता फडणवीस यांनी दिली आहे, मात्र यावर आणखी भाष्य करणं त्यांनी टाळलं आहे. आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर देखभाल दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हार्बरवर पनवेल ते वाशी तर मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा ते ठाणे अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. पिंपरी महापालिकेच्या मुख्यालयात कर्मचारी अधिकारी कामावर असतात का याची पाहणी करण्यात आली. सामान्य प्रशासन विभागाकडून याची पाहणी करण्यात आली. कामाच्या वेळी कर्मचारी अधिकारी गायब असल्याचं दिसून आलंय. जवळपास 235 अधिकारी कर्मचारी कार्यालयीन वेळेत जागेवरच नसल्याचं समोर आलं. यासंदर्भात तातडीनं अहवाल सादर करत प्रशासनानं कारवाई करण्याचा इशारा दिलाय. सह्याद्रीची उंची म्हणजे